अभ्यासाला बसलं की झोप येते. झोप नाही जरी आली तरी जे काही वाचलंय ते लक्षात राहत नाही. लक्षात जरी राहिलं तरी एक्झाममध्ये इतके नर्वस होता की काय वाचलंय काय लक्षात येते सगळं काही विसरून जातं. अरे प्रॉब्लेम काय आहे तुमचा आणि तुम्ही काय विचार करून हा व्हिडिओ ओपन केलाय की हा व्हिडिओ ओपन केल्यानंतर मला जादूची एखादी अशी ट्रिक माहिती पडेल की जेणेकरून मी जे काही वाचलंय ते सगळं माझ्या लक्षात राहील, मला अभ्यास करताना झोप येणार नाही, मी एक्झाममध्ये टॉप करेल. जर असा विचार करून तुम्ही हा व्हिडिओ ओपन केला असेल ना की मला काहीतरी जादू मिळून जाणार आहे जेणेकरून मी टॉप करणार आहे, तर असं काहीही होणार नाहीये आणि असं कधी होत सुद्धा नाही. सगळ्यात आधी तर मला एक सांगा, तुम्ही मतिमंद आहात का? हां, तसं असेल तर काहीच प्रॉब्लेम नाहीये. तसं असेल तर ना तुम्हाला अभ्यास करण्याची गरज आहे ना प्रयत्न करण्याची गरज आहे, तुम्ही दिवस रात्र फक्त आराम करू शकता. पण जर तसं नसेल तर प्रॉब्लेम काय आहे तुमचा? काय प्रॉब्लेम आहे, काय समस्या आहे तुमची? का तुमच्याने अभ्यास होत नाहीये? का इतका ठरवू नाही तुम्ही सुरुवात नाही करत आहात? कशासाठी? अशा कोणत्या अडचणी येत आहेत तुमच्या वाटेत की ज्यांच्यामुळे तुम्ही काहीच नाही करत आहात? बघा, आज मी तुम्हाला असं काही सांगणार नाहीये की अभ्यास करण्याचे कोणते कोणते फायदे आहेत, अभ्यास केला तर तुमच्यासोबत किती चांगल्या गोष्टी घडतील, तुम्ही अभ्यास केला तर तुम्ही कलेक्टर बनून जाल, लोक तुमच्या चरणांजवळ येऊन बसतील, अशातलं मी काहीही सांगणार नाहीये. कारण मला माहितीये हे सगळं घडणारच नाहीये. कारण ज्यांच्यासोबत हे घडणार असतं ना ते टाइमपास नाही करत बसत, ते यूट्यूबला जाऊन हे सर्च नाही करत की अभ्यास करताना झोप काय येते, कंटिन्यू 8 ते 15 तास अभ्यास कसा करायचा, अशा गोष्टी ते सर्च करत नाही बसत. मुळात असे मुलं यूट्यूब युजच नाही करत, आणि जरी करत असतील तरी ते फक्त त्यांच्या कामाच्या गोष्टी बघतात. ते अशाच गोष्टी बघतात ज्यामुळे ते मोटिवेट होत असतील. ते त्यांचे लेक्चर्स बघत असतात, एखादा टॉपिक समजून घेत असतात, ते स्क्रोलिंग करत नाही बसत. आणि बघा, जर तुम्हाला झोप येत नाहीये, तुमचं अभ्यासात मन लागत नाहीये, तर ही तुमची समस्या आहे आणि ती तुम्ही स्वतः सोडवली पाहिजे. दुसरं कुणीतरी येऊन तुमच्या शरीरात घुसून तुमची समस्या सोडवणार नाहीये. तुमची समस्या ही तुम्हालाच सोडवावी लागणार आहे. आणि राहिली गोष्ट मोटिवेशनची, तर मोटिवेटही त्याच लोकांना केलं जातं जे काहीतरी करत असतात, जे काहीतरी प्रयत्न करत असतात. सपोज एखादा मुलगा दिवस रात्र प्रयत्न करतोय, खूप मेहनत करतोय, तरीही त्याला यश मिळत नाहीये, तरीही त्याच्या वाटेत अनेक अडचणी येतात. मोटिवेट अशा लोकांना केलं जातं, मोटिवेट अशाच लोकांना केलं जातं जे प्रयत्न करत असतील. आणि मुळात मोटिवेटही तेच लोक होतात जे काही करत नाही ना ते कधीच मोटिवेट होत नाही. ते व्हिडिओज बघतात आणि सोडून देतात. तेवढ्या पुरतं त्यांना खूप वाटतं की मी आता असं करेल, मी आता तसं करेल, मी आता सुरुवात करेल. पण जसाही तो व्हिडिओ संपला तशी त्यांची काहीतरी करण्याची इच्छाही संपून जाते आणि ते काहीच करत नाही. मग तुम्हीही तसं करता का? विचारा स्वतःला तुम्ही काय करता, आणि हेही विचारा स्वतःला की तुम्ही काय केलं पाहिजे, तुमच्यासाठी काय महत्त्वाचं आहे हे तुम्हालाही माहिती आहे. आणि मुळात जे सुरुवातच करत नाही, ज्यांना सुरुवात करायचीच नसते, त्यांना कितीही मोटिवेट करा, त्यांना दिवसभर बसवून कितीही सांगा, त्यांना काहीही फरक पडत नाही. खूप टुचत असेल माझं बोलणं, खूप कटू वाटत असेल, पण हेच सत्य आहे. लक्षात ठेवा, हेच सत्य आहे. आणि तुम्हाला जर स्वतःला बदलायचं असेल ना तर तुम्हाला हे ऐकून घ्यावंच लागेल, तुम्हाला स्वतःमध्ये बदल करावाच लागेल. आणि जर तुम्ही आता काहीच नाही केलं ना तर पुढे तुमच्यासोबत काय होईल हे तुम्हालाही माहिती आहे. मग तुम्हाला खूप साऱ्या लोकांचं खूप काही ऐकून घ्यावं लागेल आणि तुम्ही त्यांना उत्तरही देऊ शकणार नाही. पण काही नाही, तेव्हाही तुम्ही चिल करू शकता झोपून राहून. आताही तर तुम्ही तेच करता ना, त्याचमुळे तर तुमचा अभ्यास होत नाही, त्याचमुळे तर तुमच्या बऱ्याचशा गोष्टी होत नाही तुमच्या झोपेमुळे, जी तुमच्यासाठी सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट आहे. झोपून झोपूनच तर तुम्ही स्वतःचा वेळ वाया घालवताय. पण बघा, अजूनही वेळ गेलेली नाहीये, तुमच्याकडे अजूनही वेळ आहे, तुम्ही अजूनही सुरुवात करू शकता, तुमच्या चुका एक्सेप्ट करून त्यांना सुधारू शकता, स्वतःमध्ये बदल आणू शकता, अभ्यासाला सुरुवात करू शकता आणि बरंच काही करू शकता. गरज आहे ती नको त्या गोष्टी सोडून देण्याची, तुमच्या वेळेची किंमत करण्याची, आणि तुमच्या स्वप्नांसाठी, तुमच्या ध्येयासाठी, तुमच्या फ्युचरसाठी तुम्ही इतकं तर करूच शकता आणि तुम्हाला करावंच लागेल. कारण जर तुम्ही काहीच नाही केलं तर तुम्ही पुढे काहीच राहणार नाही. म्हणून आतापासून ठरवून घ्या की मला करायचंय. झोप येत असेल ना, झोपून घ्या. झोपून उठल्यानंतर पुन्हा सुरुवात करा. तरीही झोप येत असेल तर चेहऱ्यावर पाणी मारून घ्या, मग अभ्यासाला बसा. थंडी वाजत असेल, अभ्यास करावासा वाटत नसेल, तर थोडा वेळ बाहेर जाऊन या, एक चक्कर मारून या, रनिंग करून या आणि पुन्हा अभ्यासाला बसा. काहीही करा, पण अभ्यास करणं सोडू नका. आणि ज्या ज्या गोष्टी तुम्हाला डिस्टर्ब करताय, ज्यांच्यामुळे तुम्हाला डिस्टर्ब होत आहे, त्या गोष्टी थोड्या वेळासाठी बाजूला करून द्या. काहीही करा, अभ्यासात मन लावण्यासाठी तुम्हाला जे जे काही करता येईल ते सगळं करा.
पण अभ्यास करणं सोडू नका, स्वतःला अभ्यासाची सवय लावा, सुरुवात करा।